मृत्युंजय सॉरी, खूब त्रास दिला है ना मी तुला। तुझ्यासोबत जे घडते ते समाज कधी मान्यच करू शकत नाही। समाज करणे कौटा मान्य करू शकत, पण तुझा प्रॉब्लेम कधीच मान्य करू शकत नाही। खूप विचित्र आहे ना आपला समाज। ठाऊक नाही ही वाट, ही दिशा, हे वळण नेमकं कुठलं? मृत्यूला पाहिलं कधी तू? कुठे वळणार ठाऊक नाही। एका मागे एक पाऊल पडतंय माझं, पण थांबणार कुठे तेच तर सांगतोच लोकांवाचं। ठाऊक नाही, स्वराज्या खिडक्या व्यवस्थित बंद झाल्या पाहिजे। प्रत्येकाला जगायचं आहे तर मरायचं का ठाऊक नाही। बघून चालता येत नाही का? काय माणसं आहे राव? सॉरी यार, मी पण तुझ्यासारखं घाईतच होतो। चल आश्चर्य वाटतं या जगण्याचं, या मरण्याचं। आधी पाळणा मग तिरडी, दोघांचाही उपयोग झोपण्यासाठी, एक झोपवण्यासाठी, एक झोपल्यानंतर। साला झोपायचं तर पळायचं का? पण तरी पळायचं। पण नेमकं पळतंय कोण, पळवतंय कोण, आपोआप पाय धावू लागतंय। हे असंच जन्माला आल्यावर पोटासाठी रडायचं आणि रडायचं नाही म्हणून स्वतः धावायचं। थांबणाऱ्याला जे हवंय ते मिळत नाही, पण काय हवंय जे आपल्यापुढे धावतंय ते आपल्यापुढे काय धावकही नाही। रहस्य। बस बस बस, आता या पावलापुढे थांबायचं। अरे कुठं गेलं जे हवंय ते? पुन्हा शोधायचं का? नाही नाही, नको नको, गम लागलाय। थांबायचं का? अचानक खांद्यावर कोणतरी हात ठेवत, मागे वळून बघतो तर काय, साला आपला भास होता वाटतो। काय मग तुझ्या इकडे काय करतोय? बस गाडी। अरे पी ना रे तो चहा गाय होईल। अरे मृत्यूजय सकाळपासून बघतोय तू, एवढं शांत शांत का बरं वाटतोय, काय झालं? अरे आज खूप वेगळं घडलंय, इतकं वेगळं की तू इमॅजिन पण करू शकत नाही। असं काय घडलं ते सांग तरी। अरे मी आज माझी प्रतिकृती बघितली। म्हणजे? म्हणजे अरे मी घरून कॉलेजला निघालो आणि चल आता। अरे खरंच माझी बटुकडी बघितली यार। अरे अरे मयूर खरंच सांगतोय,
अरे नको नको खाऊ बस गाडीवर। मागे बघितलं तर मागे दिसतं ते सुटलेलं मागचं कटुर असते जे उलगडायचं असतं। तोही घाबरवतो सारा खोट्या स्वप्नांची खोटी आशा माझ्यावर उगवते। पण या सगळ्या चूक फक्त तुझी आहे, फक्त तुझी। काय तुझे एकटाच बसलाय मयूर कुठे? अरे आला नाही तो अजून। मयूरने तुझा एक अनुभव सांगितला मला। कोणता रे? तो डुप्लिकेट वाला। चल मला हसू आलं त्याच्यासारखंच, पण नंतर मी विचार केला। काय विचार केला? झालं असेल तसं, होऊ शकतं तसं। पटतंय ना तुला? थोडं थोडं। अय शांती, अरे कोणाची डोकं लावतोय? मयूर्या, माझं नाव शांतू नाही। माझं मयूर नाव आहे। माझं नाव शांतू नाही, नीट नाव घ्यायचं। माझं पण नीट नाव घ्यायचं। हे आलो मी। पुन्हा भूतकाळ उलगडायचं राहिलेलं सत्य, त्याच्याही हात रिकामेच माझ्यासारखेच। चायला तो बोलतोय मला, मनाची तयारी झाली। मग मी पळतोय इतिहासा मागे, आणि गंमत अशी इतिहास पुढे मी इतिहासाच्या मागे। सगळं उलट वर्तमानाची जाणीव होते। इतिहास हा भूतकाळचा भाग असतो असं गाणं वाजू लागतं, दम लागतो। पुन्हा धावायचं का? नको नको, तो भूतकाळाचा भाग होता। पुन्हा एक रहस्य खांद्यावर हात ठेवतो। आता नवं रहस्य शोधायचं का? त्याची उत्सुकता उदयास लागते। मग मेंदू निर्णय घेतो, हे रहस्य उलगडायआधी संपवून टाकलं तर उलगडायचे कष्ट नाही। म्हणून मनाची तयारी करत मी त्या रस्त्याला पण नंतर कळतं सारा ते रहस्य नव्हतं। एकदा मागे वळून पाहायला हवं होतं, मग होतो तो वेड्यापणा। जगही वेड म्हणत तेव्हा। काय वेडापणा रे? तुझा वेडापणा बघितला ना, किती मान पडला। अरे वेडा झालाय तू, वेडा। अरे पण मला वाटलं की इट्स ओके, इट्स ओके, असू दे, तू आराम कर, येतो मी। आराम कर? अरे हे तर मी तुला म्हणलं पाहिजे। कसं ना मृत्यूंजय, माझ्या शरीरावर जखम झाली, मनावर नाही। जखमेचं काय, बरेल ते आपोआप। तू आराम कर, तुला त्याची गरज आहे, तू आराम कर। मानसिक आजार झालाय तुला? सहानुभूती पण वेळ म्हणून दिली की वस्तुस्थिती तुझ्या समोर आणावी। लवकरच काही संकेत मला तुझ्यापाशी बोलवते, तेव्हा आपली प्रत्यक्ष भेट सगळं सांगेल मी तेव्हा तुला। तुला काही विचारण्याची गरज नाही पडणार। अरे आज आपला बर्थडे, पार्टीला कुठं जायचं रे? अरे ती
इकडे काय लक्ष देतो, इकडे पाहिजे माझे घर कुठे जायचं बाहेर जायचं. लवकरच तुला काही संकेत माझ्यापाशी बोलावतील, तेव्हा आपली प्रत्यक्ष भेट होईल. ये मृत्युंजय, ये तुझीच वाट बघत होतो. कोण आहेस तू, का चढतोय मला इतकी? अरे इतकी कसली घाई रे तुला. एक लक्षात ठेव, आता फक्त मीच बोलेल आणि तू फक्त ऐकशील. मी विचारलेल्या प्रश्नांची थोडक्यात उत्तरं देशील. कबूल? कबूल आहे. आता विचार, कोण आहे मी? कोण आहेस तू? मी आहे तुझा शाश्वत कटु सत्य, तुझा मृत्यू. व्हाट? यस यस, आय एम युअर डेथ. हे कसं असतं, माणूस जेव्हा जन्म येतो त्याच्यासोबत दोन गोष्टी असतात. एक म्हणजे जन्म, जे तू आता जगतो आहेस, आणि दुसरं म्हणजे मृत्यू. ते मनुष्याला कधीही कवटळू शकतं. मी तुझा मृत्यू. अरे मग इतरांना का दिसत नाही, मलाच का दिसतो तू? हे बघ मृत्युंजय, मला मध्ये बोललेलं अजिबात आवडत नाही. आठव तुला तो जादू टोनावाला मित्र भेटला होता? हा हॅलो, हा रामचंद्र कुठे आहे? हा ये मध्ये बसलोय. अरे रामचंद्र, हा काय अवतार करून घेतलंय? अरे बाबा दिसतोय तू बाबा. अरे मी भूतांकी शिकलोय अनामती अघोरी विद्या. अरे मृत्यूला पाहिलं कधी तू? मी मृत्यूला माझ्या नावाशिवाय कुठेच बघितलेलं नाही. मृत्यूंजय भोसले. आणि या काय येडपड गप्पा लावल्या? येडपड येडपा गप्पा नाही या, ती एक विद्या आहे, साधना. ते जाऊ दे. कुठं होता इतके दिवस? काय नाटकात बिटकात काम करतोय काय? कुठं होता? तेच तर सांगतो तुला काय वाचं. मी पेटला गेलो होतो तिकडे, सगळं काही शिकून आलोय. माझा या गोष्टीने विश्वास नाही. तुझी विद्या तुझ्याकडेच ठेव, बोर नको करू यार. ही एक पंक्ती आहे, पंक्ती इच्छा तेल टाकलं डावं बोट दिव्यात आणि उजवा हात छातीला, आपण डायरेक्ट आपले मृत्यूशी बोलू शकतो. मृत्यूशी पण मृत्यूला घालवलं खूप कठीण, पण ती विस्ता कामा नये. दरवाजा खिडक्या व्यवस्थित बंद झाल्या पाहिजे. काय रे, काहीच मागवलं नाही अजून? आणि तुझा प्रयोग सुरू झाला. आणि तुझा दिवा विझला.
पण खरं सांगू तो दिवा मीच विजावला होता. मी तू जर त्या पंतीतलं बोट काढलं असतं ना तर मला परत परतावं लागलं असतं. कारण मला प्रश्न पडला होता की मृत्यू मनुष्याला समोर न दिसता मनुष्य घाबरतो का. तुला माहिती आहे की त्याचा किती त्रास झाला. पण मला माहिती आहे मला. पण आता तुला कसलाच त्रास होणार नाही. आता तुला शांत झोप लागेल. नाही, मी असं होऊ देणार नाही. मी या जगासमोर तुझं सत्य आणेन. जसं तू माझ्यासोबत खेळला तसं मी निसर्गासोबत खेळेल. असं होऊ देणार नाही. मी या जगाला तुझं सत्य सांगेल. अरे माझ्या मृत्यू सोबत बोललो आज मी. आम्ही किती नाचत होतो. अरे मी काय विचारतोय. अरे काम सुरू झालं होतं ना. आवाज येतोय का माझा. अरे बारीक सजवला त्याची बर्थडे पार्टी मध्ये. मला जायचं थोडं काम होतं. अरे माझा ऐका कोणतरी. अरे तुला सांगितलं होतं मी. अरे माझ्या आली. अरे आलो होतं काम म्हणून गेलो होतो. अरे माझा ऐका ना कोणतरी. तू आला होता ना. अरे अरे आवाज येतोय का माझा. नाही तर मी आलो असतो. बर बर. अरे असं काय करताय तुम्ही. अरे मी नसलं तुम्हाला केलं तुझ्या मनासारखं. वाईट आहेस तू. वाईट आहेस आणि वाईटच राहणार. कस काय मेला तू. अरे मी मम्मीला नेमकी बघायला चाललो होतो हॉस्पिटलमध्ये. पण नेमकी मागून गाडी आली. मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं पण बुडून गेलं. मला आत्ताच्या थारवळ्यात जाऊन पडलेलो होतो. तू कसं काय मेला. कारण माझा मृत्यू विचार करायला लागला होता आणि मी त्याच्यासोबत स्पर्धा. अटळ रे बाबा हे सगळं अटळ आहे. सुरुवात म्हणजे जन्म आणि शेवट म्हणजे मृत्यू. आणि मृत्युंजय फक्त मृत्यूच.